मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल अमित ब्लॉग्स अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळतील. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आज आमच्या मराठमोळ्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर तुमच्यासाठी एक थोडंसं एक सरप्राईज. नमस्कार, माझा मुलगा अमित सौंदरकर याच्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालं. जशी तुम्ही 1 वर्षात जी साथ दिली त्याचप्रमाणे पुढेही साथ देत राहा अशी अपेक्षा करतो. चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालं. आतापर्यंत तुम्ही साथ दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तशीच पुढे तुम्ही त्याला साथ द्या. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जसं तुम्ही पाहिलं, आता आमचा फराळ झालेला आहे. खूपसं तुम्हाला पण इच्छा झाली असेल खायची. इच्छा झाली असेल तर या खायला. तर आता आपण जाऊया माझ्या दादा वहिनीला आणि काका काकीला विश करायला, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला. चला तर मग. मित्रांनो, आपण काकांना विश करायसाठी आलो, तर चला तर मग आपण बघूया. शुभ दीपावली. अरे शुभ दीपावली. दिवाळी अजून झोप नाही उडाली वाटतं. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, याच कारणासाठी आपला व्हिडिओ येऊ शकत नव्हता. तर तुमच्या सगळ्यांची ब्लेसिंग ही खूप महत्त्वाची आहे. लवकरात लवकर रिकवर व्हा. तुमची ब्लेसिंग सोबत राहू देत. मित्रांनो, एक भन्नाट व्हिडिओ शूट केलाय. असा सीनच दिसला तो मला, त्यामुळे शूट करावा असा वाटला. तर चला आता आपण तो पाहूया. मित्रांनो, कसा वाटला तो व्हिडिओ आणि हे टाइमलॅप्स? मित्रांनो, तुम्हाला आवडले असणारच. असे भन्नाट व्हिडिओ या आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. तर मग आपला चॅनल पाहत राहा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जुने असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण या तुमच्या मित्राला तुमचीच साथ आहे. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.